मोठ्या प्रमाणात काँग्रेस हे विरोधी प्रदर्शन करपाक लागले आणि ते विरोधी प्रदर्शन करून लोकांक मूर्ख समजतात आणि ते मूर्ख समजोवपाचे खातीर एक नॅरेटिव्ह सेट करप आसता ज्या निर्णयाचे विरुद्ध की ना हे सगळे चुकीचे हे बरोबर न्ही असे दाखोवपाचो मोठ्या प्रमाणाचेर तो प्रयत्न आसा. त्या प्रयत्नाचो भाग म्हणून ते मोठी मोठी प्रदर्शनां धरणे आणि असली सगळी कामां करत आसा. काँग्रेस एक समजता की ह्या देशातली सगळी प्रॉपर्टी आसा पळय न्ही ती आपल्याली पर्सनल प्रॉपर्टी आणि नाही ते कायद्यात माननात आणि नाही कोर्ट कचेरी अशें यावरून सिद्ध जाता आणि आपण सगळ्या कायद्याच्या चढ वयर अशें तांकां दिसपाक लागला. ह्या नॅशनल हेराल्ड केसीचो जो प्रकरण जे आसा त्या प्रकरण खरें सुरू जालें केन्ना 1 नोव्हेंबर 2012. 1 नोव्हेंबर 2012 भारतीय जनता पार्टीची राजवट नाशिल्ली पण त्या वेळार केंद्रान काँग्रेसचे युपीएचे गव्हर्नमेंट आशिल्लें आणि तेन्ना भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी दिल्लीच्या एका कोर्टान भितर एक केस फायल केली. कितें आशिल्लें की केसीन भितर काँग्रेसचे नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि नॅशनल हेराल्डचो हे जे व्हडले जे प्रकाशक आसा पेपराचे जे व्हडले ते असोसिएट आसा जर्नल लिमिटेड त्या हातून भितर गडबड केल्या आणि ती गडबड करून हेजी व्हडली वर्थ प्रॉपर्टी 2-2.5 हजार कोटीची प्रॉपर्टी आपल्या पर्सनल नावाचेर करपाचो व्हडलो प्रयत्न केला.